आपल्या मातीसाठी लढा, कारण ही माती आपली ओळख आहे. स्वाभिमानाने उभे राहा, कारण हा स्वाभिमान आपली ताकद आहे. स्वतःला सिद्ध करा, कारण इतिहास आपल्याला पाहतोय. आज पुन्हा एकदा शिवरायांचे विचार घेऊन चला पुन्हा सुराज्य निर्माण करूया. छत्रपती शिवरायांवरील आमची ही मालिका तुम्हाला फक्त माहिती देणार नाही, तर तुमच्यातील सुप्त ज्वाला पेटवेल. तुम्ही तटस्थ राहू शकणार नाही, कारण ही क्रांती आहे हे लक्षात ठेवा. जर स्वराज्यासाठी आवाज उठवला नाही तर आवाज दाबला जाईल. जर अन्यायाविरुद्ध उभे राहिलो नाही तर आपल्यावर अन्यायच होईल. जर इतिहास विसरलो तर भविष्य गमावून बसू. शिवरायांचा मंत्र जपायचा आहे ना, मग या आमच्या बरोबर. हर हर महादेव.